या घरी पाऊल टाकण्यापूर्वी आम्ही म्हणालो, या रूपसंपन्न कंचनीकडून आम्ही सेवा केला, पण ह्या स्वरूपाला पाहिल्यावर आता आमची मर्जी तुझी. आता आम्ही ह्या सौंदर्याची सेवा करणार. सरकार, काय विपरीत बोलताय? आपण मंगळवेढ्याचे अधिकारी आहे, वेदांच्या दरबाराचे श्रेष्ठ सरदार आहे. कुणीकडे आपण आणि कुठे एकच गणित मी. माझ्या संबंधाने असं का बरे बोलावं? तुझ्या लावण्याची योग्यता कशी आहे? बेदरच्या बादशहाला तुझ्याकरता जे करता येणार नाही, ही ऐक. बेदरच्या बादशहाला तुझ्याकरता जे करता येणार नाही ते आम्ही करू. जगाकडे तुच्छतेने पाहणारी आमची मान आम्ही तुझ्यापुढे अशी सोच उचली. हे काय म्हणतास? जी माने भगवंतापुढे किंवा साधू संतांपुढे लपायची, त्या कलंकीने पुढे लपू नये. नुसता तुझा नेम माणूस नाही, मंगळवेढाचा खजिना तुझ्या उपभोगा करता आम्ही तुझ्यापुढे हजर. हे काय म्हणतास? सरकार, सरकार, तिला माझ्यासारख्या कवडी किंमतीच्या कंचनी पुढे घालायचं नसून त्या धनाचा उपयोग दीन दुबळ्या प्रजेच्या सुखासाठी, उपाशी तापाशी मळणाऱ्या गोरगरिबासाठी आहे ना. आणि सरकार, मी गणिका असले तरी आम्ही आपलं हृदय दान करीत असताना तुझ्यासारख्या गणिकेने त्याचा अहोभेद का करावा हेच आम्हाला कळत नाही. सरकार, आता माझ्याजवळ माझं हृदय राहिलं नाही, प्रेम उरलं नाही. माझ्या प्रेमाचा गुलाब कुठला गुलाब? कुठल्या शिल्लक गुलाबाची आणि आमची योग्यता तू सारखी समजते. आणि वचनाची सच्ची, दिलाची दिलदार, शृंगार गुलाबाची भोगती असताना नका सरकार, असं म्हणू नका. आपलं तरी हृदय आपल्याजवळ शिल्लक कुठं आहे? त्यावर आपल्या पुण्यशील साध्वी शीलवतीबाई साहेबांचा ताबा आहे ना. त्यांचे अधिकार आपण कसे हिरावून घेऊ शकता? काय शीलवतीचं नाव आहे तुझ्या तोंडी, ते नाव आमच्या तोंडावर टाकून तू आमचं तोंड बंद करून पाहतेस. आम्ही आतापर्यंत कोणापुढे अशी मानहानी म्हणून घेतली नाही आणि आम्हाला ती सवयच नाही. हे गणित, तुझी नुसती बडबड आम्हाला नको आहे. तू आम्हाला आपलं प्रेम अर्पण करणार आहे की नाही एवढंच सांग. नाही सरकार, नाही. तुझ्या सौंदर्यावर वेदाच्या बादशाही नजर ठेवली आहे की काय? सरकार, गरीबावर रागावू नये. या गणिकेने आपलं सर्वस्व पांडुरंगाच्या पायी अर्पण केलं आहे. आता कान्हो पात्रा पांडुरंगाच्या चरणी जडले आहे. गणिका संकीर्ण झाली. होय महाराज, मी संतीर्ण झाले, त्यात काही वाईट नाही ना झालं. हे गणिके, तू इतका वेळ महापुढे काय बडबडलीस ह्याची तुला कल्पना आहे? तुझ्यासारख्या कंचिनीकडून वृक्ष तत्वज्ञानाच्या गोष्टी ऐकण्याकरता आम्ही आलो नव्हतो. महाराज, माझा देव आता पांडुरंग आहे. नाही, तुझा देव हा विलास आहे, विलास आहे आणि विलासच आहे. नाही नाही नाही.
भसावया